नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? मजेत राहा, मस्त राहा. ठीक आहे. सो आपण आधीच्या लेक्चरमध्ये बघितलेलं जे सर्क्युलर मोशन असेल त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय असतात, सर्क्युलर मोशन नेमकी काय असते, ओके, त्याच्यात रोटेशनल मोशन काय असतं आणि काही बेसिक कॅन यू रिकॉल चे क्वेश्चन आपण पाहिलेले, बरोबर. सो आता आपण कायनेमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशन बघणार आहोत. आता आपण बघणार आहोत कायनेमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशन, ओके. आणि या गोष्टी आपण इयत्ता 11वी मध्ये शिकलेल्या आहोत, तर तस थोड्याशा परत एकदा रिवाइज करणार आहोत, ओके. तर सर्क्युलर मोशनच्या टर्मिनॉलॉजीज म्हणू शकतो आपण. कायनेमॅटिक्स म्हणजे त्याच्यात काही इक्वेशन आहेत मोशनचे विदाउट कन्सिडरिंग दी फोर्सेस, ते आपण बघणार आहोत, ओके. त्याआधी सुरुवातीला तुम्हाला लिनियर मोशन म्हणजे काय असतं हे बघायचं आहे, ओके. तर हे इरेज करतो मी. इथं आहे तो पॉईंट, कायनेमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशन. तर सुरुवातीला आपण लिनियर मोशन काय असेल ते बघूयात. सपोज ओके, एक स्ट्रेट रोड आहे आणि एक व्हेइकल आहे. ठीक आहे, एक गाडी आहे ही या सपोज ए पोझिशन म्हणून याला ए पोझिशन पासून निघाली आणि ती या बी पोझिशनकडे आली, या बी पोझिशनकडे आली, ओके. ए पोझिशन पासून निघाली ती या बी पोझिशनकडे आली. ही जी गाडी असेल ठीक आहे. तर ही गाडी ए पोझिशन पासून निघाली आणि बी पोझिशनकडे आली, ओके. याचा अर्थ ही या गाडीने ए या जागेवरून किंवा ए ही जागा सोडून ती बी या जागेवर आली, म्हणजे ए या ठिकाणाहून ती गाडी बी या ठिकाणी आली, ओके. सो व्हेनेवर देर इज अ चेंज इन पोझिशन ऑफ द ऑब्जेक्ट, व्हेनेवर देर इज अ चेंज इन पोझिशन ऑफ द ऑब्जेक्ट, इट इज सेड टू बी इन अ मोशन. जेव्हा एखाद्या वस्तूच्या जागेमध्ये किंवा ती वस्तू जागा सोडत असेल, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असेल विथ रिस्पेक्ट टू द अनादर ऑब्जेक्ट. आता मोशन एक रिलेटिव्ह कन्सेप्ट आहे जे तुम्ही 8वी 9वीला इयत्ता 8वी 9वी मध्ये शिकलेला आहात, ओके. सो व्हेनेवर देर इज अ चेंज इन पोझिशन ऑफ द ऑब्जेक्ट, ओके, फ्रॉम वन प्लेस टू अनादर प्लेस विथ रिस्पेक्ट टू अनादर पॉइंट किंवा थर्ड पॉइंट, एखाद्या तिसऱ्या व्यक्तीच्या संदर्भात ती व्यक्ती जागा सोडत असेल तर आपण त्याला म्हणतो ती वस्तू असेल किंवा तो ऑब्जेक्ट असेल तो मोशन मध्ये आला, कळालं. सो याचा अर्थ या गाडीने ए या ठिकाणाहून ए हे जे ठिकाण आहे किंवा ही जी पोझिशन आहे ती सोडून बी या पोझिशनवर आली, याचा अर्थ या वस्तूनं जागा बदलली. जागा बदलली याचाच अर्थ ती मोशन मध्ये आली, ओके. समजलं? तर याला आपण म्हणतो मोशन. नाव दॅट मोशन ट्रेसेस अ स्ट्रेट लाईन. ही जी मोशन आहे ही कुठला पाथ फॉलो करते बघा, स्ट्रेट, ओके. तर एक स्ट्रेट लाईन मोशन म्हणू शकतो आपण याला. ही एका सरळ रेषेत जाते. ही कशी जाते? एका सरळ रेषेत. आधी आपण जेव्हा सर्क्युलर मोशन शिकत होतो तेव्हा बघितलं ती जी काय मुवमेंट होती, जी काय ऑब्जेक्टची मोशन होती ती सर्क्युलर पाथ मध्ये होती. ही मात्र कशी आहे? स्ट्रेट, लिनियर आहे. मराठीमध्ये याला एक रेषीय म्हणतात, ओके. सो ही एक रेषीय आहे, एका रेषेतील आहे. इंग्लिशमध्ये आपण त्याला लिनियर म्हणतो, ओके. सो दॅट मोशन इज कॉल्ड ॲज दी लिनियर मोशन. सो तुम्हाला लिनियर मोशन आता क्लिअर झालं असेल. लिनियर मोशन, लिनियर मोशन म्हणजे काय? व्हेन दी मोशन ऑफ द ऑब्जेक्ट विच फॉलोज अ स्ट्रेट पाथ, स्ट्रेट लाईन पाथ, ओके. सो त्याला आपण लिनियर मोशन म्हणू शकतो, ओके. सो तर ही आता हे लिनियर मोशन. आता ह्याच्यात कोणत्या कोणत्या नेमक्या टर्म आहेत, ओके. सो वन बाय वन त्या टर्म आपण बघत जाऊ, त्यांना काय म्हणतात ते बघू. पहिली टर्म आहे सपोज मोशन, समजलं तुम्हाला, ओके. मराठीमध्ये त्याला गती म्हणतात बघा, गती, ओके. आता ही जी काय मोशन असेल, सो मोशन इज व्हॉट? व्हेन दॅट ऑब्जेक्ट सेड टू बी इन अ मोशन. व्हेन कधी आपण त्या ऑब्जेक्टला मोशन किंवा गतीमध्ये आहे असं म्हणतो? व्हेन दॅट ऑब्जेक्ट चेंजेस इट्स पोझिशन फ्रॉम वन पॉइंट टू अनदर पॉइंट. Suppose I am the object, so if suppose I am changing my position from
दिस पॉइंट टू दिस पॉइंट, देन इट इज सेड टू बी इन अ मोशन. तेव्हा असं म्हटलं जातं की मी मोशन मध्ये आलो. ओके, सो मोशन म्हणजे काय, द चेंज ऑफ द पोझिशन ऑफ द ऑब्जेक्ट. ओके, विथ रिस्पेक्ट टू द अदर पॉइंट, तुमच्या संदर्भात मी जागा बदलली, याचा अर्थ मी गतीमध्ये आलो. सो मोशन हे कन्सेप्ट कळाले तुम्हाला. नेक्स्ट तुम्हाला माहित हवं, मोशन नंतर तुम्हाला माहित हवं डिस्टन्स. नाउ व्हॉट इज दॅट, डिस्टन्स. डिस्टन्स इज व्हॉट. ओके, नाउ सपोज दॅट ऑब्जेक्ट, ओके, हे जे ऑब्जेक्ट आहे ए या पोझिशनला आहे. सो ए या पोझिशन पासून ते बी या पोझिशनकडे गेलं. हे जे एवढं अंतर आहे, हे एवढं अंतर आहे, सपोज दॅट विल बी 500 मीटर. दॅट विल बी 500 मीटर. सो हे 500 मीटर सपोज अंतर असेल, सो दॅट इज कॉल्ड एज द डिस्टन्स. यालाच आपण अंतर असं म्हणतो, यालाच आपण डिस्टन्स म्हणतो. ओके, सो त्याला आपण नॉर्मली कॅपिटल डी म्हणूयात. सो डिस्टन्स इज व्हॉट, डिस्टन्स इज नथिंग बट द ॲक्च्युअल लेंथ ट्रॅव्हल्ड बाय ऑब्जेक्ट व्हेन इट इज इन अ मोशन. जेव्हा ती गाडी मोशनमध्ये आहे तेव्हा तिने ॲक्च्युअल, किंवा जेव्हा ते ऑब्जेक्ट मोशनमध्ये आहे तेव्हा त्या ऑब्जेक्टने ॲक्च्युअलमध्ये किती लेंथ ट्रॅव्हल केली. ॲक्च्युअल लेंथ ट्रॅव्हल्ड, ॲक्च्युअल लेंथ कवर्ड, यू कॅन ऑल्सो से कवर्ड, ॲक्च्युअल लेंथ ट्रॅव्हल्ड बाय दॅट ऑब्जेक्ट व्हेन इट इज इन अ मोशन. जेव्हा ते गतीमध्ये असेल, मोशनमध्ये असेल, तेव्हा त्यानं नेमकं किती अंतर पार केलं, किती अंतर कव्हर केलं. अंतर म्हणण्यापेक्षा किती लांबी कव्हर केली, याला आपण अंतर असं म्हणतो किंवा डिस्टन्स असं म्हणतो. ओके, गॉट इट. डिस्टन्स इज व्हॉट, दॅट इज नथिंग बट द ॲक्च्युअल लेंथ ट्रॅव्हल्ड. ओके, ॲक्च्युअल इट इज अ मेजरमेंट ऑफ लेंथ ऑल्सो. डिस्टन्स हे एक लांबीचं सुद्धा मोजमाप आहे असं म्हणू शकतो आपण. ठीक आहे, सो या गाडीनं नेमकं किती अंतर पार केलं हे कसं मोजणार, तर इथून इथपर्यंतची लांबी. ओके, सो दॅट इज व्हॉट डिस्टन्स. नाव नेक्स्ट टर्म इज डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट दॅट इज डिनोटेड बाय लेटर एस. ओके, लेटर एस. आता हे डिस्प्लेसमेंट म्हणजे काय बघू. नाउ डिस्प्लेसमेंट इज अ वेक्टर क्वांटिटी. त्याला एक दिशा असते, किंवा दिशा म्हणण्यापेक्षा आपण आता डिस्प्लेसमेंट, जेव्हा लिनियर मोशनमध्ये एखादा ऑब्जेक्ट असेल तेव्हा डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट दोन्ही सेमच असतं. पण जेव्हा ते ऑब्जेक्ट डायरेक्शन चेंज करेल, ओके, लिनियर नाही तर त्यांना डायरेक्शन काहीतरी चेंज केले, तेव्हा मात्र डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट या दोन गोष्टी वेगवेगळ्या असू शकतात. फॉर एक्झाम्पल आपण घेऊयात, ए ऑब्जेक्ट आहे. हा ऑब्जेक्ट सपोज 1 या पोझिशनवरून निघाला. ओके, तो 2 या पोझिशनकडे आला. ओके, तर ते अंतर असेल सपोज 5 मीटर. त्यानंतर तो ऑब्जेक्ट 3 या पोझिशनकडे आला. ओके, ते अंतर असेल फॉर एक्झाम्पल अगेन 5 मीटर. ओके, त्यानंतर तो 4 या पोझिशनकडे आला, ते अंतर असेल सपोज 5 मीटर. ओके, ठीक आहे, समजलं. आणि हे जे 1 आणि 4 मधलं अंतर आहे हे आपण म्हणू शकतो फॉर एक्झाम्पल 3 मीटर, असं काहीतरी अंतर. ओके, ठीक आहे. आता बघा, हा ऑब्जेक्ट होता, तो 1 पोझिशन पासून 2 पोझिशनकडे आला, 2 पासून 3, 3 पासून 4, म्हणजे त्यानं प्रत्येक वेळी त्याची दिशा बदलली. इथून तो इकडे गेला, इथून परत इकडे आला. ओके, सो डायरेक्शन चेंज केली. आता त्याने एकूण डिस्टन्स किती कव्हर केलं बघू आपण. सो डिस्टन्स कव्हर्ड बघू, 1 ते 2 5 मीटर, अधिक 2 ते 3 5 मीटर, अधिक 3 ते 4 5 मीटर, म्हणजे एकूण त्यानं 15 मीटर डिस्टन्स कव्हर केलं. एकूण लेंथ किती ट्रॅव्हल केली, 15 मीटर. दॅट इज व्हॉट डिस्टन्स. नाउ व्हॉट इज द डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट इज what is the displacement? Displacement is shortest possible distance between the start point to the end point of the object when it is in a motion. जेव्हा ऑब्जेक्ट मोशन मध्ये असताना त्याचं जे स्टार्ट पॉइंट आणि एंड पॉइंट आहे, स्टार्ट पोझिशन आणि एंड पोझिशन असं म्हणू शकतो आपण. स्टार्ट पोझिशन आणि एंड पोझिशन यामधलं सगळ्यात कमीत कमी अंतर, शॉर्टेस्ट पॉसिबल डिस्टन्स, कमीत कमी अंतर, दॅट इज कॉल्ड एज द डिस्प्लेसमेंट. सो हा ऑब्जेक्ट स्टार्ट पॉइंटला 1 ला आहे, बरोबर, 1 ला त्याचा स्टार्ट पॉइंट आहे आणि 4 हा त्याचा एंड पॉइंट आहे. सो त्याची डिस्प्लेसमेंट किती झाली, 3 मीटर झाली फक्त. त्याचं शॉर्टेस्ट पॉसिबल डिस्टन्स किती आलं, 3 मीटर. सो तुम्हाला समजलं असेल डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट मधला फरक. ओके, सो त्यानं डिस्टन्स कव्हर केलं 15 मीटर एवढं, मात्र डिस्प्लेसमेंट झाली त्याची 3 मीटर. ओके, सो माझ्या केसमध्ये सुद्धा आपण बघू शकतो. फॉर एक्झाम्पल मी इथं उभा आहे या पोझिशनला, 1 ही पोझिशन, मी 1 मीटर चालत इथं आलो, बरोबर.
त्यानंतर अजून 1 मीटर चालत इथं आलो. ओके, त्यानंतर अजून 1 मीटर चालत मी परत आहे त्या ठिकाणी आलो. याचा अर्थ मी एकूण डिस्टन्स कव्हर केलं 1 + 1 + 1 3 मीटर डिस्टन्स कव्हर केलं. मात्र माझी डिस्प्लेसमेंट किती झाली? शॉर्टेस्ट पॉसिबल डिस्टन्स. मी स्टार्टिंगला सुद्धा इथंच होतो आणि एंडला सुद्धा इथंच आलो. याचा अर्थ माझी डिस्प्लेसमेंट झाली 0 मीटर. सो डिस्प्लेसमेंट कॅन बी अ 0. सो ही गोष्ट सुद्धा तुम्हाला लक्षात हवी. ओके, सो डिस्टन्स कॅनॉट बी 0. डिस्टन्स कव्हर केलं याचा अर्थ त्यानं काहीतरी सर्टन लेंथ कव्हर केली पाहिजे. आणि डिस्प्लेसमेंट केलं याचा अर्थ तो ऑब्जेक्ट 0 सुद्धा, म्हणजे डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, त्या किती अंतर फिरून येऊ देत त्या ठिकाणी त्याची डिस्प्लेसमेंट, तो परत त्याच ठिकाणी आला तर डिस्प्लेसमेंट 0 असू शकते. सो डिस्प्लेसमेंट कॅन बी अ 0. जरी ऑब्जेक्टने कितीतरी अंतर कव्हर केलं असेल तर या केसमध्ये ऑब्जेक्ट परत 4 वरून एका पोझिशनवर आला असता तर त्याची डिस्प्लेसमेंट 0 झाली असते आणि त्याचं एकूण डिस्टन्स झाला असता 15 + 3 18 मीटर झालं असतं. ओके, गॉट इट. सो या गोष्टी तुम्हाला माहित पाहिजेत. सो डिस्प्लेसमेंट आणि डिस्टन्स मधला तुम्हाला फरक कळाला असेल. ओके, गॉट इट. सो हे लिनियर डिस्प्लेसमेंट आहे नॉर्मली. ठीक, तर ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहित पाहिजे. नेक्स्ट 4th पॉइंट इज दी वेलॉसिटी. नाव स्पीड. पहिला स्पीड बघूत आपण. ओके, ठीक. नाव स्पीड इज व्हॉट? स्पीड इज द रेट ऑफ चेंज ऑफ डिस्टन्स पर युनिट टाइम. हा ऑब्जेक्ट 500 मीटर कव्हर करायला या ऑब्जेक्टला नॉर्मली 10 सेकंद लागले. मी म्हणतो किती सेकंद लागले? 10 सेकंद लागले. ओके, ठीक आहे. सो त्याची स्पीड झाली. डिस्टन्स किती कव्हर केलं त्यानं? 500 मीटर. आणि त्याची डिस्प्लेसमेंट किती, सॉरी टाइम किती त्याला लागला? 10 सेकंद. सो हा टाइम आहे, टी म्हणू आपण त्याला. सो 500 मीटर कव्हर करायला त्याला किती वेळ लागला? 10 सेकंद. त्याचा अर्थ त्याचं स्पीड आहे 500 / 10. म्हणजे किती डिस्टन्स कव्हर केलं? 500 / 10. सो स्पीड इज व्हॉट? डिस्टन्स पर युनिट टाइम. ओके, सो या केसमध्ये 500 / सो ह्या स्पीडनं तो गेला नॉर्मली. सो कळालं? पर सेकंद आपण विथ रिस्पेक्ट टू टाइम मेजर करतो स्पीड जो असतो तो. ओके, सो यू विल गेट दॅट स्पीड. नेक्स्ट वेलॉसिटी. हे सगळं आपण लिनियर साठी शिकतो. लिनियर मोशनचे कायनेमॅटिक्स किंवा कॅरेक्टरिस्टिक्स, त्याचे काय टर्मिनॉलॉजीज असतील, पॉइंट असतील ते शिकतोय. वेलॉसिटी आहे. नाव वेलॉसिटी इज रिलेटेड टू दी डिस्प्लेसमेंट. वेलॉसिटी ही एक वेक्टर क्वांटिटी आहे. ओके, सो त्या वेलॉसिटी वेक्टर हा काय असतो? डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टाइम. रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम. ओके, हे वेक्टर वगैरे नंतर बघूत. रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम. त्याने ऍक्च्युअली किती डिस्प्लेसमेंट केलं पर युनिट टाइम, दॅट इज कॉल्ड एज दी वेलॉसिटी. सो स्पीड इज रिलेटेड टू दी डिस्टन्स, वेलॉसिटी इज रिलेटेड टू दी डिस्प्लेसमेंट. लिनियर मोशनला मात्र स्पीड आणि वेलॉसिटी आपण सेम कन्सिडर करू शकतो. का तर लिनियर मोशनला डिस्टन्स पण तेवढेच असतं आणि डिस्प्लेसमेंट पण तेवढीच. लिनियर म्हणजे फक्त एकाच रेषेतली. ही लिनियर नाही, ही नॉन लिनियर झाली बघा. इथं त्यानं डायरेक्शन चेंज केलेली आहे. ओके, नेक्स्ट पॉइंट आहे. नेक्स्ट आहे तुमचा ऍक्सलेशन. ओके, नेक्स्ट इज व्हॉट? ऍक्सलेशन. अँड ऍक्सलेशन इज नियरली ए और अल्फा ने सुद्धा आपण दाखवतो. ऍक्सलेशन सुद्धा एक वेक्टर क्वांटिटी आहे. नाउ ऍक्सलेशन इज व्हॉट? दॅट इज नथिंग बट द रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी पर युनिट टाइम. रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी पर युनिट टाइम और द चेंज इन वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो तुम्ही डेफिनेशन ही लिहून घेऊ शकता. पॉज करून ऐकून, रिपीटेटिव्ह ऐकून लिहून घ्या. तुमच्याकडे नोटबुक स्वतःच्या जवळ पाहिजेत. ओके, सो मी जे काय पॉईंट सांगतोय तो तुम्ही नोट डाऊन करू शकता. So acceleration is what? Acceleration is nothing but the change in velocity per unit time. Now what is the change in velocity? Change in velocity झालं. Change in velocity पहिला आपण बघू. फॉर एक्झाम्पल तुम्ही बाईकवरून चाललाय, बरोबर. ओके, आणि तुम्हाला असं वाटलं की मला आता थोडासा वेळ होणार आहे. सो मी काय करणार? थोडंसं स्पीड वाढवणार, माझं ॲक्सलेशन वाढवणार, ॲक्सलेटर मी प्रेस करणार आणि त्यामुळे माझं स्पीड वाढणार आहे, बरोबर. सो तुम्ही सपोज 60 km/h स्पीडने चालला असाल तर ते तुम्ही स्पीड बदललं आणि तुम्ही 80 km/h स्पीडने निघाल. याचा अर्थ तुम्ही तुमच्या वेलॉसिटीमध्ये बदल केला, बरोबर. वेलॉसिटी काय केली? वाढवली, ॲक्सलेट केली. कमी सुद्धा करू शकतो. ॲक्सलेशन हे 3 प्रकारचं असतं. पॉझिटिव्ह ॲक्सलेशन, निगेटिव्ह ॲक्सलेशन अँड झिरो ॲक्सलेशन इज ऑल्सो देअर. या गोष्टी मी आता काय जास्त सांगत नाही तुम्हाला. जो पॉईंट त्यावेळी येईल त्यावेळी एक्सप्लेन करेन. सो किंवा तुम्हाला माहिती असतील. सो हे बघा,
हे काय स्पीड काय केलं तुम्ही वाढवलं, याचा अर्थ वेलॉसिटी मध्ये काय केला बदल केला. सो जेव्हा जेव्हा ह्या वेलॉसिटी मध्ये बदल होतो तेव्हा ती वस्तू ॲक्सिलेशन मध्ये येते किंवा ते ऑब्जेक्ट ॲक्सिलेशन मध्ये येतं, त्याला आपण त्वरणात आले असं म्हणतो किंवा मराठीमध्ये त्वरण म्हणतात ॲक्सिलेशनला. ओके, सो ॲक्सिलेशन समजलं असेल तुम्हाला. सो ॲक्सिलेशन इज व्हॉट चेंज इन वेलॉसिटी पर युनिट टाइम. जेव्हा जेव्हा त्या वेलॉसिटीमध्ये बदल होईल विथ रिस्पेक्ट टू टाइम जर घेतलं त्याला आपण ॲक्सिलेशन असं म्हणतो. ओके, सो दॅट इज व्हॉट चेंज इन वेलॉसिटी, चेंज इन वेलॉसिटी डिवायडेड बाय टाइम. ओके, सो त्याचं तुम्ही फॉर्म्युला वगैरे शिकला असाल, v मायनस यू डिवायडेड बाय टी. v म्हणजे फायनल वेलॉसिटी मायनस इनिशियल वेलॉसिटी डिवायडेड बाय टाइम. ओके, सो वेलॉसिटी पण रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम असतं. ह्याच्या काही गोष्टी असतील त्या बेसिक मी तुम्हाला सांगतो. हे ॲक्सिलेशन आहे. ओके, सो एवढे कॅरेक्टर तुम्हाला माहीत असावेत लिनियर मोशनच्या, एवढ्या गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात. एकदम क्लिअर पाहिजे ते नेमकं काय असतं, ते डिस्टन्स म्हणजे काय, डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, स्पीड म्हणजे काय, वेलॉसिटी म्हणजे काय, ॲक्सिलेशन म्हणजे काय. ओके, समजलं नसेल तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा आणि त्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. ओके, नसेल काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगितलं तरी चालेल. ओके, ठीक आहे. तर हे पॉज करून जेवढ्या गोष्टी तुम्हाला लिहिता येतील तेवढ्या तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे. नाव सी कायनेमॅटिक्स ऑफ सपोज मोशन आपल्याला बघायचं असेल तर आपण काही फॉर्म्युले वगैरे बघतो, काही इक्वेशन बघतो, बरोबर. सो आपल्याला व्हेलॉसिटी, ॲक्सिलेशन आणि टाइम यांचे रिलेशन माहीत पाहिजेत. सो सगळ्यात पहिला म्हणजे लिनियर मोशनच्या कायनेमॅटिक्सच्या आपण बघितलं तर आपल्याकडे 3 इक्वेशन आहे, v इज इक्वल टू यू प्लस ए टी. ओके, तर हे मी आधीच्या लेक्चरमध्ये सुद्धा क्लिअर केलेलं आहे. सेकंड आहे एस इज इक्वल टू यू टी प्लस 1/2 ए टी स्क्वेअर. हे सगळ्यांना तोंडपाठ पाहिजेत इक्वेशन. आणि थर्ड आहे पी स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2as. ओके, ठीक आहे. आता वेलॉसिटी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा बघितलं की ए हा सपोज ए ऑब्जेक्ट असेल, 1 पोझिशनपासून निघाला 2nd पोझिशनकडे आला. ओके, तर हा ए ऑब्जेक्ट आहे असं म्हणू आपण. ठीक आहे. आता हा ऑब्जेक्ट 1 ते 2 एवढं डिस्टन्स फॉर एक्झाम्पल 500 मीटर होतं आणि त्याला 10 सेकंड एवढा टाइम लागत होता, बरोबर. ओके, सो त्याची वेलॉसिटी आपण कशी काढेन, वेलॉसिटी विल बी चेंज इन डिस्टन्स डेल्टा डी आपण आणू डिवायडेड बाय चेंज इन टाइम, किती आहे टाइम इंटरवल 10 डेल्टा टी. ओके, सो याला आपण ॲव्हरेज असं म्हणतो, ॲव्हरेज वेलॉसिटी म्हणतो. काय म्हणतो याला, व्ही ॲव्हरेज. ओके, गॉट इट. सो सिमिलरली व्ही ॲव्हरेज असेल तर अल्फा ॲव्हरेज किंवा ॲक्सिलेशन ॲव्हरेज आपण म्हणू शकतो. ॲक्सिलेशन इज व्हॉट रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी पर युनिट टाइम. सो रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी म्हणजे चेंज ऑफ व्ही ॲव्हरेज डिवायडेड बाय डेल्टा टी, दॅट इज अगेन ॲक्सिलेशन ॲव्हरेज. ओके, तर हे ॲव्हरेज झाला. एका सर्टन इन्स्टंटला काढायचं असेल, एका सर्टन इन्स्टंटला म्हणजे हे 10 सेकंदला मी म्हणू शकतो टाइम माझा 3 सेकंद असेल, म्हणजे 3 सेकंदानंतर त्याची एक्झॅक्ट वेलॉसिटी किती असेल. सो दॅट इज इन्स्टंटेनियस वेलॉसिटी. हे सुद्धा आपण इयत्ता 11वीमध्ये शिकलेलो आहे. व्ही इन्स्टंट सपोज आपण काढायचं असेल, व्ही इन्स्टंटेनियस काढायचं असेल, सो दॅट इज नथिंग बट दी अगेन दॅट इज वेक्टर क्वांटिटी. सो दॅट इज नथिंग बट दी ds divided by dt, or you can call it as the derivative of s. S is what displacement, derivative of displacement with respect to time. किंवा त्याला फॉर्म्युला आपण म्हणू शकतो चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू चेंज इन टाइम. ओके, चेंज इन डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम असं म्हटलं तरी चालेल. किंवा डेरिव्हेटिव्ह मॅथमॅटिकल टर्ममध्ये आपण त्याला असं म्हणू शकतो डेरिव्हेटिव्ह ऑफ एस इज व्हॉट डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो आपण मॅथ्समध्ये डेरिव्हेटिव्ह शिकलेलो आहे. फिजिक्सच्या 11वी फिजिक्सच्या 2nd चॅप्टरमध्ये मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन किंवा मॅथमॅटिकल मॉडेल्समध्ये सुद्धा आपण हे डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन कॅल्क्युलसचा पार्ट शिकलेलो आहोत. ओके, सो दॅट इज कॉल्ड एज दी व्ही इन्स्टंट. फॉर एक्झाम्पल आपण बघूयात. आता हे टाइम 3 सेकंद आहे, माझ्याकडे काहीतरी एसचं एक इक्वेशन असेल. सपोज एसचं इक्वेशन दिलं असेल त्याने तुम्हाला 3t² प्लस 16 असं काहीतरी दिलं असेल. ओके, सो याचा आपल्याला सिम्पल इथं डेरिव्हेशन घेऊन व्ही इन्स्टंट मिळू शकतो. सो व्ही इन्स्टंट या केसमध्ये काय असेल बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ दॅट एस इज वॉट 3t² प्लस 16 विथ रिस्पेक्ट टू टी. सो 3t² प्लस 16 हे कसं सोडू शकतो आपण, डेरिव्हेटिव्ह ऑफ 3t² प्लस डी बाय dt ऑफ 16. ओके, सो इथं कॉन्स्टंट ॲज इट इज राहील, टीचं डेरिव्हेटिव्ह निघेल
इंटू 2t. ओके, सो आपल्याला माहिती आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेस टू एन काय असतो, एन इंटू किंवा एस असं म्हणू, एस कॉन्स्टंट घेऊ, एस एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. ओके, सो त्याप्रमाणे हे फाइंड आउट केलेलं आहे. ज्यांना डेरिव्हेटिव्ह येत नसेल त्यांनी ते मॅथ्सचे वगैरे रूल्स बघा थोडे. ओके, 3 2 जा हां, प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट विल बी 0, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0 असतो. सो इथं आन्सर मिळालं 6t. ओके, आणि टीची व्हॅल्यू आहे आपल्याकडे 3 सेकंद. सो ती व्हॅल्यू पुट करून तुम्ही 6 इंटू 3 विल बी 18 मीटर पर सेकंड. ओके, सो त्याचा 3 सेकंदानंतर स्पीड असेल 18 मीटर पर सेकंड. दॅट इज वॉट व्ही इन्स्टंट. सिमिलरली तुम्ही ॲक्सलेशन इन्स्टंट सुद्धा काढू शकता. सो ॲक्सलेशन इन्स्टंटेनियस ॲक्सलेशन कसं काढणार, दॅट विल बी d/dt ऑफ v. ओके, गॉट इट. सो दॅट इज द फॉर्म्युला फॉर ॲक्सलेशन इन्स्टंट. सो v इन्स्टंट तुम्हाला काहीतरी किंमत मिळाली असेल, त्याचं परत डेरिव्हेटिव्ह घेतलं तर तुम्हाला ॲक्सलेशन इन्स्टंट ॲक्सलेशन मिळू शकतं. गॉट इट. ओके, सो हे काही कायनेमॅटिक्स आहेत, लिनियर मोशनचे काही टर्म्स आहेत. ओके, या गोष्टी व्यवस्थित बारकाईनं बघा. ठीक, सो हे सुद्धा तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. ठीक आहे, मग आपण कायनेमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशन बघूयात. ओके ओके, नाउ लेट्स लर्न द कायनेमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशन. सपोज देयर इज अ वन ऑब्जेक्ट. ओके, एक ऑब्जेक्ट आहे फॉर एक्झाम्पल. तो ऑब्जेक्ट एका सर्क्युलर मोशनमध्ये आहे. ओके, ठीक आहे, तो ऑब्जेक्ट एका सर्क्युलर मोशन आहे. लेट मी ड्रॉ अ सर्कल फर्स्ट. ओके, तर एक ऑब्जेक्ट आहे, तो एका सर्क्युलर मोशनमध्ये आहे. एका दुसऱ्या पॉइंटच्या संदर्भात हा ऑब्जेक्ट आहे. हा ऑब्जेक्ट एका सर्क्युलर मोशनमध्ये आहे. ओके, सो दॅट विल बी रेडियस. ओके, याच्या काही कॅरेक्टरिस्टिक्स असतील तर बघू. आता हा ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशन या पोझिशनपासून तो या पोझिशनकडे आला. ओके, कारण की तो सर्क्युलर मोशनमध्ये आहे, तो या पोझिशनकडे आला. ठीक, सो हा ऑब्जेक्ट कुठल्या मोशनमध्ये आहे, सर्क्युलर. वाय इट इज सर्क्युलर, बिकॉज इट द मोशन ऑफ दॅट ऑर द मुवमेंट ऑफ दॅट ऑब्जेक्ट फॉलोज अ सर्क्युलर पाथ. नाउ व्हाइल ट्रॅव्हलिंग टू दॅट सर्क्युलर पाथ इट कवर्स दॅट मच अँगल. सो हा एक एवढा अँगल कव्हर करेल. दॅट इज वॉट अगेन थिटा. तो थिटा जो असेल दॅट इज अगेन अ सर्क्युलर डिस्प्लेसमेंट. यालाच आपण सर्क्युलर डिस्प्लेसमेंट असं म्हणतो. बघा, सर्क्युलर मुवमेंट करताना तो या पॉईंटपासून या पॉईंटकडे आला, याचा अर्थ तो मूव्ह झाला, बरोबर. आणि जेव्हा तो जागा बदलतो त्याला आपण मोशन म्हणतो, म्हणजेच त्यानं काहीतरी डिस्प्लेसमेंट केलं. ओके, अँड दॅट इज कॉल्ड एज द सर्क्युलर डिस्प्लेसमेंट. सो तुम्हाला इथं फर्स्ट पॉईंट समजला. इथं पहिला पॉईंट काय आहे, सर्क्युलर डिस्प्लेसमेंट, किंवा इट इज ऑल्सो कॉल्ड एज द अँग्युलर डिस्प्लेसमेंट. अँग्युलर डिस्प्लेसमेंट अँड दॅट इज वॉट थिटा. त्यालाच आपण थिटा असं म्हणतो. ओके, आता हा आहे दॅट इज वॉट आर व्हेक्टर. सपोज आर व्हेक्टर. ओके, सो अँग्युलर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू दॅट आर रेडियस ऑफ द सर्कल. हा रेडियस असेल. ओके, सो इट इज ऑल्सो कॉल्ड एज द radius vector or positional vector. That is r vector. Okay, हा r vector असेल, त्याची डिरेक्शन असेल ती टुवर्ड्स द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल असेल, या डिरेक्शन असेल अशी ती. ओके, ठीक आहे. आता हा ऑब्जेक्ट या सपोज ए आणि बी, ए पॉईंट पासून मूव्ह झाला, तो बी पॉईंट कडे आला एका मोशनमध्ये. तेव्हा त्यानं एवढा थिटा एवढा अँगल कव्हर केला, म्हणजे थिटा एवढी डिस्प्लेसमेंट केली. सपोज इट रिक्वायर्ड टाइम टी टू ट्रॅव्हल दिस अँग्युलर डिस्प्लेसमेंट. हे एवढा अँग्युलर डिस्प्लेसमेंट कव्हर करायला त्याला टाइम टी एवढा लागला, स्मॉल टी एवढा लागला. ओके, सो व्हॉट इज इट्स वेलॉसिटी. मग त्याची वेलॉसिटी कशी असेल. आता यानं
आता याची जी मोशन आहे ते अँग्युलर आहे म्हणजे सर्क्युलर आहे, याचा अर्थ त्याची व्हेलॉसिटी सुद्धा आपल्याला अँग्युलर घ्यावी लागेल. ओके, नाउ दॅट अँग्युलर व्हेलॉसिटी इज कॉल्ड एज द ओमेगा. ही जी काय अँग्युलर व्हेलॉसिटी आहे ते त्याला म्हणतात ओमेगा. ओके, सो थर्ड पॉइंट तुम्हाला समजला, अँग्युलर व्हेलॉसिटी कुठल्या व्हेलॉसिटीने गेलं, ते कुठल्या अँग्युलर व्हेलॉसिटीने गेलं तर ओमेगा, दॅट इज डिनोटेड ॲज द ओमेगा. ओके, ठीक आहे. सो या सिम्बॉलला आपण ओमेगा असं म्हणतो. डब्ल्यू सारखा दिसतोय तुम्हाला, पण ॲक्च्युअली तो डब्ल्यू नाही आहे, त्याला ओमेगा म्हणतात. काय म्हणतात? ओमेगा. तर ओमेगा म्हणजेच काय? अँग्युलर व्हेलॉसिटी. ओमेगा इज व्हॉट? अँग्युलर व्हेलॉसिटी. आणि त्याचा नॉर्मली फॉर्म्युला काय असेल मग? डी थीटा बाय dt or derivative of angular displacement with respect to d with respect to time t. Okay, so derivative of angular displacement with respect to time t, that is called as the angular velocity. So angular velocity तुम्हाला समजलं असेल. ओके, कळलं? angular velocity म्हणजे काय? तो रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम आहे. रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम, किंवा मॅथमॅटिकल टर्म मध्ये आपण म्हणू शकतो डेरिव्हेटिव्ह ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम, किंवा डेरिव्हेटिव्ह ऑफ हा जो एवढा अँगल कव्हर केला, एवढी जी मोशन केली विथ रिस्पेक्ट टू द टाइम. ओके, हे त्याचं अँग्युलर व्हेलॉसिटी असेल. नाउ फोर्थ पॉइंट इज व्हॉट? अँग्युलर ॲक्सलेशन. ओके, अँड इट इज डिनोटेड बाय अल्फा. त्याला आपण अल्फाने डिनोट करतो. सो अँग्युलर ॲक्सलेशन जे असेल ते काय? सपोज हा, आता आपण आधीच्या लेक्चरमध्ये बघितलं, व्हेनेवर देयर इज एनी ऑब्जेक्ट विच इज इन अ सर्क्युलर मोशन, दॅट मोशन इज ऑलवेज कॉल्ड एज द ॲक्सलेटेड मोशन. बघा, जेव्हा एखादी वस्तू सर्क्युलर मोशनमध्ये असते तेव्हा जी ती मोशन असते ती दोन कॅरेक्टरिस्टिक्स शिकलो. एक म्हणजे ॲक्सलेटेड मोशन असते, सेकंड म्हणजे ती असते पिरियॉडिक असते. सो त्यातला पहिला कॅरेक्टरिस्टिक्स फक्त घ्यायचं. सो ॲक्सलेटेड मोशन आहे. ॲक्सलेटेड मोशन म्हणजे ती त्वरणात असते, जी काही गती असते ती त्वरणात किंवा ॲक्सलेशनमध्ये असतात. ॲक्सलेशनमध्ये का असते ते माहिती आहे आपल्याला. सर्कल इन्फायनाइट साईड पासून बनतो तेव्हा जी काय व्हेलॉसिटी चेंज होणार आहे ती इन्फायनाइट टाइम्स व्हेलॉसिटी तिथं चेंज होणार आहे. आणि जेव्हा जेव्हा व्हेलॉसिटी चेंज असेल दॅट इज कॉल्ड एज द ॲक्सलेशन. सो ॲक्सलेशनची आपल्याला डेफिनेशन माहिती आहे, रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी पर युनिट टाइम. सो चेंज इन व्हेलॉसिटी आलं की ॲक्सलेशन आलं. सो इथं तर प्रत्येक पॉइंटला इन्फायनाइट टाइम्स ॲक्सलेशन चेंज होतंय, सॉरी व्हेलॉसिटी चेंज होते, याचा अर्थ ॲक्सलेशन सुद्धा तिथं असणार आहे. सो अँग्युलर ॲक्सलेशन आहेच बिकॉज ऑफ द चेंज इन दी व्हेलॉसिटी, बिकॉज ऑफ द चेंज इन दी डायरेक्शन ऑफ दॅट ऑब्जेक्ट. बघा, सर्क्युलरला तुम्हाला प्रत्येक वेळी डायरेक्शन चेंज झालेलं दिसेल त्या ऑब्जेक्टची. आता इथं असं कळणार आहे तुम्हाला ते. ओके, सो सांगा मला, सो रेट ऑफ चेंज ऑफ angular velocity with respect to time. So rate of change of omega with respect to time, or mathematical मध्ये सांगायचं तर derivative of what? Omega, that is the angular velocity with respect to t, time t. Okay, so that is called as the angular acceleration. Okay, आता याच्यात आणखी काही बेसिक टर्म आहेत का? याचं अँग्युलर म्हणजे या अँग्युलर व्हेलॉसिटीचा लिनियर व्हेलॉसिटीचे काय रिलेशन आहे का ते बघूयात. आता अँग्युलर व्हेलॉसिटी आपण इथं बघितली, बरोबर, पण जेव्हा ऑब्जेक्ट आपण शिकलोय हा, या ऑब्जेक्टवरचा एक जो सेंट्रिपिटल फोर्स असेल, जो सेंटरसिकिंग फोर्स असेल, तो जर तुम्ही रिमूव्ह केला, काढून घेतला, तर तो ऑब्जेक्ट एका लिनियर व्हेलॉसिटीमध्ये जातो. तर मग ह्या अँग्युलर व्हेलॉसिटीचं आणि लिनियर व्हेलॉसिटीचं, किंवा त्याला आपण टँजेन्शियल व्हेलॉसिटी म्हणतो, हे टँजेन्शियल व्हेलॉसिटीचं काय रिलेशन आहे का ते बघूयात. फॉर एक्झाम्पल, हे बघा, एक सर्कल काढतो. ठीक आहे, तर एक ऑब्जेक्ट आहे, तो ऑब्जेक्ट आता एका अँग्युलर व्हेलॉसिटीमध्ये आहे. ओके, ठीक आहे, आणि त्याचा हा एक रेडियस वेक्टर आहे, पोझिशनल वेक्टर म्हणतो आपण त्याला. आता ह्याची जी अँग्युलर व्हेलॉसिटी आहे त्या अँग्युलर व्हेलॉसिटीची दिशा काय असते, डायरेक्शन काय असते? ओके, व्हेलॉसिटी, व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ द व्हेलॉसिटी व्हेन ऑब्जेक्ट इज इन अ सर्क्युलर मोशन. जेव्हा ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशन मध्ये असतो तेव्हा त्याची त्या अँग्युलर व्हेलॉसिटीची दिशा काय असते, त्या व्हेलॉसिटीची दिशा काय असते, तर ती जी दिशा असते ती असते टँजेन्शियल. ती कशी असते? टँजेन्शियल टू द सर्क्युलर पाथ ॲट दॅट पॉइंट. सपोज ऑब्जेक्ट या पॉइंटला असेल
तर या पॉइंटला एक टँजंट ड्रॉ करायचा. टँजंट म्हणजे माहिती आहे तुम्हाला, टँजंट हा नेहमी रेडियसला कसा असतो, परपेंडिक्युलर. ओके, आणि तो त्या सर्कलला टच करतो. सो सर्कलला टच करणारी एखादी लाईन काढली जी की रेडियसला परपेंडिक्युलर आहे, हा जो रेडियस वेक्टर आहे किंवा पोझिशनल वेक्टर आहे त्याला परपेंडिक्युलर काढली, तर ही आपल्याला डायरेक्शन मिळते कशाची, व्हेलॉसिटीची. ओके, सो दॅट इज द डायरेक्शन ऑफ velocity. ओके, when object is in a circular motion. सपोज या पॉइंटला आपण फाइंड आउट करायचं म्हटलं तर. ओके, ह्याची जर दिशा या डिरेक्शन असेल तर असं होणार. ओके, असं जाणार. ठीक आहे, तर ही असेल त्याची डिरेक्शन. सपोज याची दिशा या डिरेक्शन असेल तर असं. ओके, तर तुम्हाला समजलं ते, समजला. तर डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी समजली. व्हेन ऑब्जेक्ट इज इन अ सर्क्युलर मोशन, ती कशी असते, त्या पॉइंटला टँजन्शियल असते. ओके, यालाच आपण टँजन्शियल व्हेलॉसिटी किंवा लिनियर व्हेलॉसिटी म्हणतो. यालाच काय म्हणतो, ही जी व्हेलॉसिटी आहे या डिरेक्शनमध्ये जाणारी, तर त्यालाच आपण टँजन्शियल व्हेलॉसिटी किंवा लिनियर व्हेलॉसिटी असं म्हणतो. मग आता ह्या लिनियर व्हेलॉसिटीचं आणि अँग्युलर व्हेलॉसिटीचं, ओके, बघा, लिनियरलाच टँजन्शियल व्हेलॉसिटी असं म्हणतात. लिनियर व्हेलॉसिटीलाच, लिनियर व्हेलॉसिटी आपण मगाशी बघितली. लिनियर व्हेलॉसिटीलाच कुठली व्हेलॉसिटी म्हणतात, टँजन्शियल व्हेलॉसिटी. टँजन्शियल व्हेलॉसिटी का समजलं, बघा, ही लिनियर आहे, एका स्ट्रेट पाथ मधली व्हेलॉसिटी आहे आणि ती त्या सर्कलला कशी आहे, टँजन्शियल आहे किंवा टँजंटमध्ये आहे. ओके, त्याला टँजन्शियल व्हेलॉसिटी असं म्हणतात. तर अँग्युलर व्हेलॉसिटी आणि टँजन्शियल व्हेलॉसिटीचं रिलेशन बघूयात आपण. सो ते रिलेशन काय, आपण माहिती आहे, आपल्याला माहिती आहे, लिनियर व्हेलॉसिटी दॅट इज व्हॉट, आर ओमेगा. लिनियर व्हेलॉसिटी जी असते ती नेहमी कशी असते, आर डॉट ओमेगा. आर डॉट ओमेगा, डॉट म्हणण्यापेक्षा ते क्रॉस प्रोडक्ट आहे ॲक्च्युली. आर ओमेगा सॉरी, आर वेक्टर इंटू ओमेगा वेक्टर. आता डॉट प्रोडक्ट आणि क्रॉस प्रोडक्ट आपण 11 मध्ये शिकलेलो आहोत. ओके, हे दोन वेक्टर प्रोडक्ट आहेत, डॉट आणि क्रॉस, स्केलर आणि वेक्टर प्रोडक्ट आपण म्हणतो आपण. ओके, ठीक आहे. तर हा जो वेक्टर आहे, व्हेलॉसिटी वेक्टर आहे, जो टँजन्शियल व्हेलॉसिटी आहे, याचं रिलेशन काय, आर इंटू किंवा आर क्रॉस ओमेगा. कळालं, तर हे रिलेशन लक्षात ठेवा किंवा आर ओमेगा सरळ पाठ केलं तरी चालेल. सो तुम्हाला लिनियर व्हेलॉसिटीचं रिलेशन मिळालं. लिनियर व्हेलॉसिटी इज आर वेक्टर, आर म्हणजे हा रेडियस असेल आणि ओमेगा. ओके, समजलं, ठीक आहे. सो तुम्ही इथं ओमेगाचं रिलेशन बनवू शकता, व्ही वेक्टर डिवायडेड बाय आर वेक्टर. सपोज मॅग्निट्यूड फाइंड आउट करायचं असेल तुम्हाला, त्याचं मॅग्निट्यूड फाइंड आउट करायचं असेल तर नॉर्मली व्ही अपॉन आर घेतलं तरी चालेल. ओके, तर हे एक रिलेशन आहे. त्यानंतर आणखी आपल्याला कोणत्या गोष्टी शिकायच्यात, हां, याची डायरेक्शन आपण शिकूयात. व्हेलॉसिटी, अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन कशी असते, तर ती कशी असते बघितली आपण, त्याच्यात टँजन्शियल असते. आता नॉर्मली ती त्याच्या ॲक्सिसमधून सुद्धा जाते. सो डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी, एखादा ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशनमध्ये असेल तर त्यासाठी नॉर्मली तुम्हाला राईट हँड थंब रूल वापरावा लागतो. राईट हँड थंब रूल, हां, द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी इज पासिंग थ्रू द ॲक्सिस ऑफ रोटेशन. ॲक्सिस ऑफ रोटेशन म्हणजे ही जी काय अँग्युलर व्हेलॉसिटी जी आहे ती जी कशातून पास होते, ओमेगा जो आहे तो कशातून पास होतो, तर याच्या ॲक्सिसमधून पास होतो. सपोज मी अशा हे थोडंसं सो व्हर्टिकल प्लेनमध्ये, सॉरी हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये काढलं. ओके, ठीक आहे. सो याच्यातून असा एक ॲक्सिस पास होणार आहे. सो याच्यातून हा एक ॲक्सिस पास होणार आहे. ओके, ठीक आहे. असे दोन ॲक्सिस आहेत म्हणजे दोन्ही केससाठी. आता डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी किंवा डायरेक्शन ऑफ ओमेगा कशी फाइंड आउट करणार तुम्ही, तर त्यासाठी तुम्ही सिम्पल एक राईट हँड थंब रूल यूज करायचा. राईट हँड थंब रूल बघा, सपोज हे हा माझा राईट हँड आहे, हे मी फिंगर असे कर्ल केले, बरोबर, असे कर्ल केले तर थंबची डिरेक्शन कशी आहे, अपवर्ड आहे. याचा अर्थ हे मी असं कर्ल केलं, याचाच अर्थ माझी दिशा कशी असेल, ही अशी असेल. कळालं, हे असं, कळालं, हे तुम्हाला समजतंय बघा. हे असं कर्ल केलं तर जे थंबची डायरेक्शन आहे दॅट विल बी द डायरेक्शन ऑफ थ्रू द ॲक्सिस लक्षात ठेवा, दॅट विल बी डायरेक्शन ऑफ, ही जी असेल ती डायरेक्शन असेल तुमची अँग्युलर व्हेलॉसिटीची, ओमेगाची. ओके, समजलं. आता हाच जो राईट हँड आहे तो मी असा उलट्या बाजूनं कर्ल करू शकतो का, नाही. मला जर तो उलट्या बाजूनं कर्ल करायचा असेल तर मला हात असा फिरवला पाहिजे, उलटा केला पाहिजे, मग मी असं कर्ल करू शकतो, बरोबर. सो मी तसं कर्ल केलं म्हणजे माझी दिशा बदलली.
वेलोसिटीची जी मोशनची डायरेक्शन आहे ती बदलली, याचा अर्थ मला हात उलटा करावा लागला आणि हे असं करलं मी जर केलं तर माझ्या थंबची जी दिशा असेल ती कशी आहे, डाऊनवर्डला आहे. तर तुम्हाला इथं लक्षात येईल ती दॅट विल बी इन द डाऊनवर्ड डिरेक्शन. सो जेव्हा अँग्युलर वेलोसिटी किंवा अँग्युलर मोशन या डिरेक्शननं असेल अशी असेल तेव्हा अँग्युलर वेलोसिटीची डायरेक्शन ही डाऊनवर्ड असेल. कुठं असेल, ॲक्सिस थ्रू डाऊनवर्ड असेल. तर हे राईट हँड थंब रूल तुम्ही यूज केला तर तुम्हाला इथं अँग्युलर वेलोसिटीची डायरेक्शन थ्रू द ॲक्सिस समजून येईल. ओके, थ्रू दी जो काय ॲक्सिस आहे त्याच्यातून समजून येईल. ओके, ठीक आहे. तर तुम्हाला ही अँग्युलर वेलोसिटीची डायरेक्शन समजली. नाउ व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ अँग्युलर ॲक्सलेशन. अँग्युलर ॲक्सलेशनचं डायरेक्शन दॅट इज ऑलवेज अ सेंटर सिकिंग. ते नेहमी कसं असतं, सेंटर सिकिंग म्हणजे थ्रू दी टुवर्ड्स दी सेंटर ऑफ सर्क्युलर पाथ. त्या सर्क्युलर पाथच्या कुठं असतं, सेंटरला. सर्क्युलर पाथच्या कुठं असतं, सेंटरला, टुवर्ड्स दी सेंटर. ओके, हो, हा रेड कलरने मी जी काय फिगर काढलेली आहे किंवा जो ॲरो दाखवलेला आहे तो, सो दॅट विल बी दी डायरेक्शन ऑफ, इथं करतो, दॅट विल बी दी डायरेक्शन ऑफ ॲक्सलेशन अल्फा. ओके, अँग्युलर ॲक्सलेशन. अँग्युलर ॲक्सलेशनचं डायरेक्शन कुठं असेल, टुवर्ड्स दी सेंटर. ते नेहमी सेंटर सिकिंग असतं म्हणून त्याला आपण सेंट्रिपिटल ॲक्सलेशन असं सुद्धा म्हणतो. वॉट इट. सो या गोष्टी आहेत. दॅट इज वॉट द कायनेमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशन. आणखी एक तुम्हाला महत्त्वाची टर्म म्हणजे काय, सपोज हा ए पॉईंट आहे, ए पॉईंट एक कंप्लीट सर्कल पूर्ण म्हणजे कंप्लीट रिव्हॉल्युशन, एक कंप्लीट रिव्हॉल्युशन करून परत त्याच जागेवर आला. ओके, परत त्याच जागेवर आला म्हणजे काय बघा, एक कंप्लीट रिव्हॉल्युशन म्हणजे हा इकडून आला, इथून असा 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 परत त्याच जागेवर आला. तर त्याच जागेवर येण्यासाठी सपोज त्यानं टी एवढा टाइम घेतला, कॅपिटल टी एवढा टाइम घेतला, देन दॅट विल बी कॉल्ड एज द टाइम पिरियड. याला आपण काय म्हणतो, टाइम पिरियड. काय म्हणतात त्याला, टाइम पिरियड. सो टाइम पिरियड इज व्हॉट, दॅट इज द टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट अ वन रिव्हॉल्युशन ऑफ अ सर्क्युलर पाथ. जेव्हा आपण सर्क्युलर पाथचं एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करायला जेवढा टाइम घेतो त्याला कॅपिटल टी ने डिनोट करतात, दॅट इज कॉल्ड एज द टाइम पिरियड. गॉट इट. तर त्याला आपण टाइम पिरियड असं म्हणतो. मग ह्या टाइम पिरियडचं आणि ओमेगाचं काय रिलेशन आहे का, तर त्याचं सुद्धा रिलेशन आहे. अल्फाचं वगैरे आपण रिलेशन बघूयात. तर हे रिलेशन आपण बघितलेलं, दॅट इज द रिलेशन ऑफ व्हॉट, रिलेशन ऑफ लिनियर वेलॉसिटी अँड अँग्युलर वेलॉसिटी. ओके, सो दॅट इज द रिलेशन ऑफ linear velocity and angular velocity. हे महत्वाचं आहे. ओके, देन नाउ व्हॉट इज द रिलेशन ऑफ टाइम टी, टाइम पिरियड टी अँड द अँग्युलर वेलॉसिटी. अँग्युलर वेलॉसिटीचं काय रिलेशन आहे बघू आपण. सो अँग्युलर वेलॉसिटीचा एक फॉर्म्युला आहे 2πn, 2πn, where the n is frequency. n is what, frequency. Now frequency is what, frequency म्हणजे काय, frequency is what, how many revolutions completed in 1 second. एका सेकंदात त्या ऑब्जेक्टने किती सर्क्युलर रिव्हॉल्युशन कंप्लीट केलं त्याला आपण फ्रिक्वेन्सी म्हणतो. दॅट इज कॉल्ड एज द फ्रिक्वेन्सी. या गोष्टी तुम्ही आधीच्या 11th मध्ये सुद्धा शिकलेला आहात बघा. फ्रिक्वेन्सी इज व्हॉट, हाऊ मेनी और वॉट एव्हर द रिव्हॉल्युशन्स कंप्लीटेड इन 1 सेकंड. एका सेकंदात त्याने किती रिव्हॉल्युशन कंप्लीट केलं त्याला आपण त्याची फ्रिक्वेन्सी म्हणतो. ओके, त्याला एन म्हणतात. आणि हे जे एनचं रिलेशन आहे दॅट एन इज ऑलवेज 1/t, 1/t, दॅट इज व्हॉट, टाइम पिरियड. ओके, ठीक आहे, याचा टाइम पिरियड. सो एन असतो तो 1/t फॉर्म्युला आहे. ओके, हा फॉर्म्युला कसा आला बघूयात आपण. फॉर एक्झाम्पल एक ऑब्जेक्ट आहे. ओके, एक ऑब्जेक्ट आहे, तो एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करायला 4 सेकंद घेतो. सो त्याचा टाइम पिरियड किती आहे, टाइम पिरियड आहे, एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करायला किती घेतोय, 4 सेकंद घेतोय. याचा अर्थ त्याचं एका सेकंदात किती रिव्हॉल्युशन कंप्लीट होईल, 1/4. बरोबर. एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करायला त्याला 4 सेकंद लागतात. याचा अर्थ एका सेकंदात किती रिव्हॉल्युशन कंप्लीट होईल, फक्त 1/4. बरोबर. म्हणजे एका सेकंदात तो एक पाव भाग फक्त जाणार आहे, परत एक अर्धा भाग, परत थोडासा आणखी म्हणजे पाऊण झाला आणि त्यानंतर पूर्ण. कळतंय का तुम्हाला. ओके, सो 4 सेकंदात तो जर एक कंप्लीट रिव्हॉल्युशन करत असेल तर एका सेकंदात तो 1/4
रिव्हॉल्युशन कंप्लीट करेल. याचा अर्थ त्याची फ्रिक्वेन्सी आली 1/4 अँड दॅट 4 इज व्हॉट अगेन टाइम पिरियड. समजलं. सो 4 काय आहे तो टाइम पिरियड आहे. समजलं. सो n इज इक्वल टू 1/t हे काय असतं ते समजलं. ठीक. सो आपण ती व्हॅल्यू पुट करू. यू विल गेट द रिलेशनशिप बिटवीन द अँग्युलर वेलोसिटी अँड द टाइम पिरियड. So 2 pi divided by 1 upon, sorry, n is what 1 upon t. So you will write it as the 2 pi divided by t. Got it? ठीक आहे. यांचे युनिट्स सुद्धा बघूयात आपण. अँग्युलर डिस्प्लेसमेंट हे रॅडियन मध्ये मेजर केलं जातं. कशात मेजर केलं जातं? रॅडियन मध्ये. डिग्री मध्ये नाही तर रॅडियन मध्ये. तुम्ही तुमच्या जॉमेट्री मध्ये किंवा मॅथ्स पार्ट 1 मध्ये शिकला असाल रेडियन आणि डिग्री म्हणजे काय आहे ते. ओके ठीक आहे. सो रॅडियन मध्ये मेजर केलं जातं ते. त्याचं कन्व्हर्जन फॉर्म्युला वगैरे सगळं तुम्हाला माहीत पाहिजे. रेडियस वेक्टर जे असेल, रेडियस वेक्टर असेल ते नॉर्मली मीटरमध्येच असतं. ओके. त्यानंतर अँग्युलर वेलॉसिटी दॅट विल बी मीटर पर सेकंड. देन अँग्युलर ॲक्सलेरेशन मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके गॉट इट. मीटर पर सॉरी रॅडियन पर सेकंड, नॉट मीटर. दॅट इज रॅडियन पर सेकंड. देन दॅट इज रॅडियन पर सेकंड स्क्वेअर. अँग्युलर ॲक्सलेरेशनचा फॉर्म्युला रॅडियन पर सेकंड स्क्वेअर. कसा फॉर्म्युला आला माहिती आहे तुम्हाला? हे रॅडियन आहे अँड अँग्युलर वेलोसिटी काय डेल्टा और डी थिटा डिवायडेड बाय डी टी. टीचं आहे युनिट सेकंड. टाईमचं युनिट असतं सेकंड फंडामेंटल युनिट. आणि त्यानंतर थिटाचं आहे रेडियन. सो देअरफॉर रेडियन पर सेकंड. आणि याचं रेडियन पर सेकंड डिवायडेड बाय अजून एकदा टाइम आहे एस म्हणजे रेडियन डिवायडेड बाय सेकंड स्क्वेअर झालं. ओके ठीक आहे. सो टँजेन्शियल वेलोसिटीचं युनिट आपल्याला माहितीच आहे मीटर पर सेकंड. गॉट इट. सो हे काही बेसिक रिलेशन आहेत, बेसिक फॉर्म्युला आहेत. हे तेवढे व्यवस्थित लक्षात ठेवा. अँड दॅट इज वॉट द कायनेमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशन. डायरेक्शन ऑफ अँग्युलर वेलोसिटी एक लक्षात ठेवा. थ्रू द ॲक्सिस कशी असते, अपवर्ड कधी असते, डाऊनवर्ड कधी असते. अल्फा म्हणजे अँग्युलर ॲक्सिलेशनची अँग्युलर वेलॉसिटीची डायरेक्शन आहे ही, नॉट अँग्युलर ॲक्सिलेशन. ही अँग्युलर ॲक्सिलेशनची डायरेक्शन आहे टुवर्ड्स द सेंटर. ही एक व्यवस्थित लक्षात ठेवा ती कशी असते ती. ठीक आहे. बाकी तुम्हाला रिलेशन माहीत आहेत. समजलं नसेल तर पुन्हा हे व्हिडिओ बघा. ओके ठीक आहे.